फुल चकाकते आहे. पण एक मी छोटीशी चूक केली आहे मला असं वाटते. जेव्हा मी गाडी घेतलेली 7, 6, 5, 4, 3, 2, 1. You'll never have the sacred stone. कोणतं पण घरात फंक्शन झालं ना 1 तास 2 तास 3 तास अख्खा दिवसभर, पण दुसऱ्या दिवशी काय त्याचा थकवा जात नाही. आता माझी सध्या तीच हालत आहे. पूर्ण दिवस राहणार आहे त्यात. स्टील ऑफिस पण आहे प्लस घरची कामं पण आहे, कारण उद्या आपल्याला निघायचं आणि पॅकिंग पण आहे. लाईफमध्ये स्ट्रगल काही कमी होत नाही. स्ट्रगलिंग लाईफच महत्वाची असते. तर कसं काय म्हणणं हे पर्याय सगळं तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज तारीख आहे 19 जुलै 2021, वार आहे सोमवार आणि सकाळच्या वाजलेत 8:45. जस्ट आत्ता 9:15 उठलोय आणि डायरेक्ट लॉग इन केलंय, कारण आजची झोप महत्वाची होती. म्हटलं थोडंसं ताणून देऊ. तर आता मी माझं मॉर्निंग रुटीन संपवतो आणि आपल्याला कामं करायचे, म्हणजे हे काम करावे आपण. दुपारचे एक्झॅक्टली 2:15 झालेत. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, माणसांचे 2 मनं असतात. एक म्हणते हो, एक म्हणते नाही. तर त्यांची नेहमी भांडणं चाललेलीच असतात. अजिबात समाधान नसते या मनुष्य जातीला. जॉब नसताना वाटते की जॉब असायला पाहिजे, जॉब असताना वाटते की का जॉब आहे. हे हो नाही मध्येच आपलं अख्खं आयुष्य संपून जाते. आणि असं सगळ्यांसोबत होते. जे आपल्याकडे असते त्याबद्दल आपण नॉर्मल असतं आणि जे नसते आपल्याकडं त्याबद्दल आपण खूप एक्सायटेड असतो. जे मिळते ना त्यात समाधानी राहायचं, एवढं तरी मी शिकलोय. कारण बऱ्याच जणांना एवढं पण नसते मिळालेलं. वी शुड बी ऑलवेज ग्रेटफुल टू व्हॉट वी हॅव. कालच फंक्शन झालं होतं त्यामुळे मी काही कव्हर घातलं नाही आणि रात्री एवढा जोरात पाऊस पडला. थोडीशी पण धूळ नाही आहे गाडी, फुल चकाकते आहे. पण एक मी छोटीशी चूक केली आहे मला असं वाटते. जेव्हा मी गाडी घेतलेली तेव्हा अँटी रश कोटिंग करून घ्यायला पाहिजे होतं खालच्या साईडला. ते आता केलेलं नाहीये, त्यामुळे तिथे चिखल वगैरे जमा झाला. आता मला फुल वॉश करायला पाहिजे गाडी उचलून आणि ते रेग्युलरली करत राहायला लागणार. तर मग जर बेसच गंजाला सुरू झाला ना खूप मोठा फटका बसणार. कारण तसं पण उद्याच्या ट्रिपला मी गाडीच घेऊन चाललोय. तर मग या गोष्टी आता मॅटर करणार आहेत हळूहळू. खर्च काही कमी होत नाही. तर पेट्रोल तरी मी फुल ऑन भरून घेतलेलं फंक्शनच्या आधीच. तर आता फक्त मला हवाचं टेन्शन आहे. हवा फक्त उद्या जाताना किंवा मीन ऑइल वाटेमध्ये पण चेक करू शकतो, त्याचं काही लोड नाही आहे. बाकी आता टेन्शन फक्त मला पॅकिंगचं आहे. पॅकिंग खूप जास्त महत्वाची आहे, कारण आता मी जिथे चाललोय तिकडे तो प्लॅन एक्सटेंड पण होऊ शकतोय. तर थोडंसं स्मार्टली पॅकिंग करावी लागेल, ते पण मी तुम्हाला दाखवतो. पॅकिंग एक स्किल आहे, त्यात मजा पण येते आणि मी नेहमी तुमच्याशी शेअर केलंय आधी पण आणि आता पण करेन जे कोण नवीन आहेत त्यांच्यासाठी. म्हटलं येता आपली फेमस 100 फुटीची साई दाबेली ती घेऊन आलोय. पण मी बघतोय खूप हाल होत आहेत यार. जे दाबेली आहेत, भेळवाले आहेत, बऱ्याच जणांचे. पोलीस एकदम येतात आणि सगळं बंद म्हणतात. मला काही कळत नाही आहे. तसं पण जर काउंट कमी असेल आणि तुम्ही तरी पण रिस्ट्रिक्शन्स लावता, प्लस वॅक्सिन अवेलेबल करून देत नाहीये, चांगली मधली गोष्ट करतोय, तर मग काय उपयोग आहे. सगळं स्ट्रिक्टनेस वगैरे पाळून तुम्ही लोकांना वॅक्सिन तर अवेलेबल करून द्या. लोक घरी बसायला तयार आहेत. नो, माय मिस्टेक. घरी बसायला इतके पण तयार नाही आहेत की 1-1, 2-2 महिना तुम्ही घरीच बसा. मग पोटा पाण्याचं काय. ठीक आहे, आता या गोष्टी कधी सुधारतील तेव्हा सुधारतील. सध्या माझं पण वॅक्सिनेशन काही झालं नाही आहे, त्यासाठी मी वाट बघत होतो. पण आता माझा असा प्लॅन आहे की जिथं मी चाललो आहे तिकडंच घेण्याचा प्रयत्न करेन किंवा बघू तिथं कोणाला तर रिक्वेस्ट करेन. पण मला घ्यायचं तर आहे. सध्या तरी आपण दाबेलीवर कॉन्सन्ट्रेट करूया आणि 2 नाही 1च खाणार आहे. 1 मम्मीसाठी आणली. आता दाबेली खाल्ल्यावर जेवायचं पण आहे. थोडासा वेळ झाला आहे ऑलरेडी, कारण आईचा वॉच म्हणतोय एक्झॅक्टली 3:45 झालेत आणि आता पलंगतोड काम पण असेल मला. त्यामुळे आता डायरेक्ट मी पॅकिंग करताना एकदम कॅमेरा ऑन करणार आहे. भावांनो व्लॉग्सचे मंडळी आहे, तुम्ही समजून घेत आलाय, समजून घेत राहा. सुट्टीच नॉट. एकाच दिवशी 2 व्हिडिओ एडिट करून आता रेंडर करतोय. दोन्ही व्हिडिओ ह्यासाठी मी तयार ठेवलेत कारण येणाऱ्या 2-3 दिवसात मला अजिबात वेळ मिळणार नाही आहे एडिटिंगला. तर ह्या आठवड्यात ॲटलिस्ट मी 2 व्हिडिओ पोस्ट करू. मग विकेंडला जमलं तर अजून एक मेन व्हिडिओ जो पोस्ट करायचा तो करेन. पण त्याची पण काही श्युअरिटी नाही आहे. जसं मी सांगितलं, उद्या आपला प्रवास होणार आहे. तिकडं जाऊन पुन्हा सगळं शेड्यूलच हेक्टिक होणार आहे. हे तुम्हाला कळेल पुढच्या व्हिडिओमध्ये. सध्या मी काही सांगत नाही आहे. आता माझं मेन टेन्शन फक्त एडिटिंगचंच होतं, ते झालं आहे. आता मी पॅकिंग करणार आहे. इकडं सगळं रेडी करून ठेवलं आहे मी. फक्त आता कपड्यांची जुळणा करतो की तिथं एक्झॅक्टली किती कपडे लागतील, कारण तिथं धुवायचा सीन असेल नसेल ते पण माहीत नाही आहे. तर ते 10 दिवसांचे 15 दिवस पण होऊ शकतात, 20 दिवस पण होऊ शकतात. सो थोडेसे जास्ती कपडे ठेवलेले बरे. आणि सांगलीपेक्षा तिकडे थंडी थोडीशी जास्त असणार आहे, त्यामुळे थंडीची पण सेटिंग आपण करणार आहे. तो सगळं आता जुगाड चालू आहे. फटाफट मला पॅकिंग करायची आहे. गॅजेट्स ठेवायचे आहेत, म्हणजे लॅपटॉप, बॅग आणि सगळं कॅरी करून जायचं आहे. एक पण गोष्ट विसरली तर पूर्णपणे लागून जाईल. मी नेहमी म्हणत असतो की पॅकिंग एक स्किल आहे, ते ह्यासाठीच. कारण जेवढे तुम्ही स्किलफुल पॅकिंग कराल ना तेवढं तुम्हाला पूर्ण प्रवासात त्याची हेल्प होते. एमर्जन्सीमध्ये कधी पण तुम्ही बॅगेत हात घातला ना
पटाक करून काढता आला पाहिजे. हे आहे स्किलफुल पॅकिंग. थंडी असल्यामुळं आपलं हे ॲव्हेंजरचं जॅकेट आहे, उद्याचे कपडे घालायचे आणि दिस इज इम्पॉर्टंट. तुम्ही यात बघू शकता एक्झॅक्टली मी रोल करून कपडे घातलेले आहेत. एका लाईनीमध्ये 6 टी-शर्ट मावलेले आहेत. जर तुम्ही नॉर्मल बॅगमध्ये एकावर एक ठेवलात ना तर ढीग असतो आणि मग बॅगमध्ये जागा कमी राहते. जर तुम्ही रोल करून घातला तर 3 लाईन बसू शकतात. प्रत्येक लाईनमध्ये जर 6 टी-शर्ट बसले तर 3 म्हणजे 6×3 18 टी-शर्ट तुम्ही एका साईडला भरू शकता. आणि दुसऱ्या साईडला तुम्हाला पॅन्ट मॅनेजमेंट करायचं आहे. जितक्या पण पॅन्ट तुम्ही कॅरी करणार आहेत तो रोल करा आणि प्रत्येक लाईनमध्ये 4 पॅन्टा मावतील असं तुम्ही ॲडजस्टमेंट करू शकता. सो अशा प्रकारे बॅगच्या साईजवर तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला कसं रोल करायचं आहे आणि कशा गोष्टी न्यायच्या आहेत. पॅकिंगच्या वेगवेगळ्या स्किल आहेत. जर तुम्ही हम्पीचा व्हिडिओ बघितला मी सगळे रोल करून ठेवलेले आहे आणि परेशनी एक वेगळी घडी घातलेली. ते पूर्ण एक बंचच होता, पण त्यात एक छोटासा डिसएडव्हान्टेज हा होता की त्याला आतली गोष्ट काढायसाठी बाहेरच्या सगळ्या वस्तू विस्कटायला लागायच्या. विस्कटायला म्हणजे उघडायला लागायच्या. सो प्रत्येकाच्या नीडनुसार तुम्ही ते ठरवू शकता. बऱ्याच अजून स्किल आहेत. तुम्ही यूट्यूबवर पण सर्च करू शकता. हे पण मी सर्च करून बघून भरपूर सारे व्हिडिओज हे सगळं शिकलेलो आहे. हेच एका ट्रॅव्हलरचं काम असते की त्यांचे जे व्ह्युअर्स आहेत त्यांना चांगलं गाईड करणं. माझ्या कपड्यांची तरी सेटिंग मेन झालेली आहे. आता फक्त गॅजेट्स उरले. गॅजेट्सचं पॅकिंग करताना मला खूप डोकं लावून करायला लागणार आहे. तर मी थोडासा कॅमेरा बंद करतो आणि जी फायनल पॅकिंग झालेली असेल ती तुम्हाला दाखवतो. कारण आता मला अजून जेवायचं पण आहे. व्हिडिओ पण अपलोडिंगला ठेवला आहे. ते सगळं थंबनेल टायटल सगळं रेडी करायचं आहे. हे सगळं मला एका तासात करायचं आहे आणि मग झोपायचं. कारण उद्या सकाळी लवकर उठून अंघोळ करून निघायचं आहे. या सगळ्या गोष्टी आता लाईफमध्ये इतक्या फास्ट चाललेत ना. ठीक आहे ना, त्या कारणाने ना ॲटलिस्ट मी थोडंसं रेग्युलर होईन व्हिडिओज टाकण्यामध्ये. तर माझा इतका मोठा गॅप पडाला ना आधीमध्ये कॉन्टेंटच नसते. मग काय करायचं काय नाही कळत नाही. मला असं उगीच जबरदस्ती बोरिंग काय दाखवायला आवडत नाही. जसं मी नेहमी सांगतो तुम्हाला. म्हणलं रात्रीचे एक्झॅक्टली 1:15 झाले. आता झोपायचं मला एनी हाऊ झालंय. आपलं कपड्यांचे झालंय, गॅजेट्स झाले, इथे सगळं लॅपटॉप वगैरे आहे. तिकडे कॅमेऱ्याच्या गोष्टी आहेत. कार नेतो त्यामुळे इतकं काही टेन्शन नाही आहे. थोडंफार इकडे तिकडे सरकू शकतो गोष्टी. ठीक आहे. तर आता पुढची गोष्ट तुम्हाला पुढच्याच व्हिडिओमध्ये कळेल. या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया. कोणत्या पण कारणासाठी हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला एक लाईक करून द्या आणि अजून जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून द्या. त्यामुळे माझ्या यूट्यूबच्या ग्रोथला मदत होईल. आपण भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नेहमीप्रमाणे मंडळी हसत राहा, मजेत राहा, प्रवास करत राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.